हाय हॅलो इन्फिटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर इथे मी वांगे आता असे भाजून घेणार आहे गॅसवर. हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. इथे बघू शकता सगळीकडून ते असे भाजून घ्यायचे. तर इथे बघू शकता असे छान आपण वांगे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण याचं भरीत करूया. आता आपण याचं भरीत करणार आहोत. याचं भरीत इथे स्वच्छ वांगे असे निवडून घेतलेले आहे. आपण ठेचा करून घेतला आहे. हिरवी मिरची आणि लसूण, आता कोथिंबीर आपण वरून टाकणार आहोत आणि कांदा आणि वाटाणे आता आपण फोडणीमध्ये असे परतून घ्यायचे. जिरे मोहरीची फोडणी करून आता इथून एक टमाटा पण असा कापून घेतलेला आहे. ही मिरची पण अशी बारीक कापून घ्यायची आपण. आधी आपण वाटाणे आणि कांद्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांद्याला मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे थोडेच घ्यायचे, त्याला भाजून सालं काढून असे जाडसर ठेचून घ्यायचे. कांदे थोडे परतून झाले की आपण थोडं शेंगदाण्याचं जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. आता आपण हे टाकून घेतलेलं आहे, याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण ठेचा चांगला परतून घेतला आहे. आता आपण एक टमाटर घेतले, ते बारीक कापून घेतले, ते टाकून घ्यायचे आहे. टमाट्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. बघू शकता या पद्धतीने टमाट्यामुळे त्याला वांग्याचं भरताला ताट ठेवून घ्यायचे. याला थोडं शिजून घ्यायचं आहे. आपल्या फोडणीला टमाटे शिजण्यासाठी आपण थोडं ताट ठेवून असं वाफवून घ्यायचं आहे कमी गॅस करून. इथे आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची थोडीशी कमी करण्यासाठी. हळदीला पण आपण चांगलं असं परतून घ्यायचं. आता आपण हे वांगे असे मॅश करून घेतलेले आहेत सोलून, आणि आता आपण हे फोडणीमध्ये असे टाकून घ्यायचे. हे बघू फोडणी मिक्स करायचे. अशा पद्धतीने फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. बघू शकता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तिथे आपण आता बारीक कोथिंबीर चिरून अशी टाकून घेतलेली आहे. तिला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यात थोडासा मॅगी मसाला टाकतो, 1 चमचा स्वाद येण्यासाठी. याच्यामुळे मॅगी मसाल्यामुळे आपल्या भरीताला छान चव येते. त्याच्यामुळे मी इथे 1 चमचा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. इथे बघू शकता मसाला टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भरीत तयार झालेलं आहे. असं वांग्याचं भरीत तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त रहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.